आज आपण शिकणार आहोत टेन्स. कोणता टेन्स? आपण शिकणार आहोत पास्ट कंटिन्युअस टेन्स शिकणार आहोत आपण. याच्या अगोदर आपण पास्ट कंटिन्युअस शिकणार आहोत. याच्या अगोदर आपण प्रेझेंट कंटिन्युअस शिकलेलो आहोत. आता पास्ट कंटिन्युअस शिकणार आहोत. टेन्स मीन्स काळ. क्रियापदाचा काळ हा क्रिया घडण्याची वेळ, क्षण यावरून मुख्य 3 प्रकार पडतात. 3 प्रकार प्रेझेंट, पास्ट, फ्युचर आहेत. प्रत्येकाचे 4 उपप्रकार आहेत. उपप्रकार सिंपल सेंटेन्स, कंटिन्युअस सेंटेन्स, परफेक्ट कंटिन्युअस, परफेक्ट टेन्स आणि परफेक्ट कंटिन्युअस. तर आपण पाहणार आहोत पास्ट कंटिन्युअस मीन्स चालू भूतकाळ. व्हॉट? चालू भूतकाळ. नेक्स्ट चालू भूतकाळ कंटिन्युअस imperfect progressive past tense चालू अपूर्ण भूतकाळ. Continuous imperfect progressive past tense means चालू अपूर्ण भूतकाळ. याचा फॉर्म्युला पाहणार आहोत आता आपण. टेन्सचा फॉर्म्युला subject plus was were plus main verb first plus ing plus o plus c. Subject हा helping verb, हा main verb, हा ing, o plus c. Subject was were हा helping verb आहे, main verb first plus ing हे main verb आहे, main verb fourth आहे, o plus c. मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट पाहणार आहोत. मराठी वाक्यातील क्रियापदाचा शेवट त आणि वाक्याचा शेवट होता, होती, होते, होतास, शेवट इत्यादी शब्दाने होतो. जर मराठी वाक्यामध्ये त आणि तच्या नंतर होता, होती, होतास जर आलं, शेवटी आलं, त्याच्यानंतर होता, होती, होतास इत्यादी जर शब्द आले तर त्याला आपण म्हणतो कंटिन्युअस पास्ट टेन्स. कंटिन्युअस पास्ट टेन्स हा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस वॉज वेअर प्लस मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी प्लस ओ प्लस सी. त पासून होता, होती, होते, होतास. नेक्स्ट आता आपण पाहणार आहोत त्याची डेफिनेशन. भूतकाळात एखादी विशिष्ट क्षणी चालू असलेली क्रिया वर्णन सांगण्यासाठी या काळाचा वापर करतात. भूतकाळात एखादी विशिष्ट क्षणी चालू असलेली भूतकाळात एखाद्या विशिष्ट क्षणी चालू असलेली क्रियाचे वर्णन सांगण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. एक्झाम्पल, मी खूप काम करत होतो. मी काय करत होतो? भूतकाळामध्ये मी खूप काम करत होतो ते आता सांगतोय मी. ते कशामध्ये सांगतोय? भूतकाळामध्ये सांगतोय. मग हा म्हणतो भूतकाळात एखाद्या विशिष्ट क्षणी चालू असलेली क्रियाचे वर्णन सांगण्यासाठी या काळाचा वापर करतात. It is used to express an action which was going in the past. Is called continuous past tense. नंतर
फर्स्ट पाहणार आहोत आपण. या या काळामध्ये क्रियापदाचे चौथे रूप असते, कारण हे कंटिन्युअस आहे. कंटिन्युअस असल्यामुळे चौथे रूप असते. मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी म्हणजे चौथे रूप असते. या काळामध्ये क्रियापदाचे चौथे रूप मेन वर्ब फर्स्ट प्लस आयएनजी चा वापर करतात. जर करता आय, ही, शी, इट येत असेल तर वॉजचा वापर करा सिंग्युलरला. आणि जर करता प्लुरल असेल, वी, यू, दे येत असेल तर वेअर वापरतात. वेअर वापरतात हे आपण पाहिले टू बी मध्ये काळामध्ये वापरतात. कसं? तर करता आय, ही, शी, इट येत असेल तर वॉज वापरतात. आणि जर करता वी, यू, दे येत असेल तर वेअर वापरतात या काळामध्ये. नेक्स्ट हा महत्वाचा आहे. क्रियापदाचा शेवट त या अक्षराने होतो. यावरून अपूर्ण चालू काळ निश्चित होतो आणि वाक्याचा शेवट होता, होती, होते, होतास इत्यादी शब्दाने होतो. त्यास आपण कंटिन्युअस पास्ट टेन्स असे म्हणतो. म्हणजे मी काम करत होतो, मी जेवत होतो, मी पळत होतो, मी येत होतो हे सांगण्यासाठी या काळाचा वापर केला जातो. नेक्स्ट एक्झाम्पल. My father was reading newspaper in the morning. माझे वडील न्यूजपेपर वाचत होते सकाळी. We were playing cricket in evening morning. Sorry, morning येणार नाही, morning. We were playing cricket in the evening. आम्ही दुपारी क्रिकेट खेळत होतो. They were waiting for bus in the morning. ते सकाळी बसची वाट पाहत होते. Mother was watching movie yesterday in evening. आई पिक्चर पाहत होती काल दुपारी. जेव्हा एखादी मोठ्या हा काही इम्पॉर्टंट नाही, हा प्रत्येक टेन्स मध्ये येतो. जेव्हा एखादी मोठ्या घटनेदरम्यान छोटी घटना घडली तेव्हा छोटी घटना साध्या भूतकाळात व मोठी घटना अपूर्ण भूतकाळात घेतात. अपूर्ण मीन्स चालू आहे तो आता. When I reach on a station, जेव्हा मी स्टेशनवर पोहोचलो. ट्रेन was moving, ट्रेन गेलेली होती. When I saw him, जेव्हा बघितलो. He was studying, तो अभ्यास करत होता. When I saw them, मी जेव्हा त्यांना पाहिलं. They are playing cricket. They were playing, ते खेळत होते. I was reading the newspaper when somebody knocked the door. जेव्हा मी न्यूजपेपर वाचत होतो तेव्हा कोणीतरी दरवाजा वाजवला. It was raining when I met them. जेव्हा मी त्यांना भेटलो. It was raining जेव्हा मी त्यांना भेटलो तेव्हा पाऊस पडत होता. नेक्स्ट
एका वेळी घडणाऱ्या दोन किंवा त्यापेक्षा अधिक क्रियाचे वर्णन करण्यासाठी अपूर्ण भूतकाळाचा वापर करतात. या काळामध्ये दोन वाक्य जोडण्यासाठी whileचा वापर केला जातो. while वापर केला जातो. While Govind was singing, गोविंद गाणं गात होता. कादर खान was dancing, कादर खान डान्स करत होता. While Lata was driving, Asha was Lata was driving. Asha was singing. लता was driving. जेव्हा लता ड्रायव्हिंग करत होती तेव्हा आशा गाणं गात होती. Singing. नेक्स्ट आपण पाहणार आहोत त्याचा फॉर्म्युला. या काळाचा फॉर्म्युला कंटिन्युअस पास्ट टेन्सचा आपण फॉर्म्युला पाहत आहोत. त्यामध्ये होकार मी assertive subject plus was were plus main verb first plus ing plus o plus c. was were हे helping verb आहे. प्रश्न बोलला की was were plus subject plus helping main verb first plus ing plus o plus c. subject plus helping verb plus not plus main verb first plus ing plus o plus c. प्रश्नार्थक नकार was were plus subject plus not plus main verb first plus ing plus o plus c. WH प्रश्न WH plus was were plus subject plus main verb first plus ing plus o plus c. plus WH प्रश्नार्थक नकार WH plus was were plus subject plus not plus main verb first plus ing plus o plus c. फॉर्म्युला आहे या टेन्सचा कंटिन्युअस इम्परफेक्ट पास्ट टेन्स. स्क्रीनशॉट घ्या फॉर्म्युलाचा. नेक्स्ट पाहणार आहोत आपण याचे सेंटेन्सेस पाहणार आहोत आपण. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत होता. वाचत आहे म्हणले की काय? वाचत आहे म्हणले की प्रेझेंट. वाचत होता म्हणला की काय झाला? पास्ट. नवनाथ वॉज रीडिंग भगवद्गीता एव्हरी डे. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत होता का? Was नवनाथ रीडिंग भगवद्गीता एव्हरी डे. नवनाथ रोज भगवद्गीता वाचत नव्हता. नवनाथ was not reading भगवद्गीता एव्हरी डे. नवनाथ दररोज भगवद्गीता वाचत होता का? Was नवनाथ not reading भगवद्गीता एव्हरी डे. कोण भगवद्गीता दररोज वाचत होतं? Who was reading भगवद्गीता एव्हरी डे. कोण भगवद्गीता वाचत नव्हतं? Who was not reading भगवद्गीता एव्हरी डे. त होता मीन्स पास्ट. त आहे मीन्स प्रेझेंट. मीन्स आपण पाहिलं त मीन्स त होता मीन्स पास्ट. त मीन्स कंटिन्युअस पास्ट. त आहे मीन्स चालू मीन्स कंटिन्युअस. आहे मीन्स प्रेझेंट कंटिन्युअस प्रेझेंट. आपण पाहिलं तर तुम्हाला हे सगळं लिहून घ्यायचं आहे 6 पॅटर्न मध्ये. एक्सरसाइज आपल्याला नंतर भेटेल.
जर तुम्हाला आणखीन डीपमध्ये शिकायचे असतील तर माझे क्लास जॉईन करा तुम्ही. नंबर आहे व्हॉट्सअप नंबर 9529036133. तुम्हाला डीपमध्ये शिकवलं जाईल. अशा प्रकारे आपला कंटिन्युअस इम्परफेक्ट पास्ट टेन्स संपलेला आहे. मी चालू अपूर्ण भूतकाळ